RESTful API with a REST client वरील स्पोकन ट्युटोरियल मध्ये आपले स्वागत. या ट्युटोरियल मध्ये आपण REST client बद्दल शिकणार आहोत. यासह गेट मेथड वापरून डेटा पुनर्प्राप्त करण्यासाठी आपण REST client चा वापर करणे, पोस्ट मेथड वापरून नवीन नोड तयार करणे, पॅच मेथड वापरून अस्तित्वातील नोड मॉडिफाय करणे आणि डिलीट मेथड वापरून अस्तित्वातील नोड रद्द करणे. हा ट्युटोरियल रेकॉर्ड करण्यासाठी मी वापरत आहे उबुंटू लिनक्स 1604, Drupal 8, REST क्लायंट म्हणून पोस्टमॅन आणि फायरफॉक्स वेब ब्राउझर. तुम्ही तुमच्या निवडीनुसार कोणतेही REST क्लायंट आणि वेब ब्राउझर वापरू शकता. या ट्युटोरियलचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला Drupalचे मूलभूत ज्ञान असावे. तुमच्या Drupal वेबसाईटवर RESTful API इम्प्लिमेंट केली गेली पाहिजे. नसल्यास कृपया या वेबसाईटवरील मागील Drupal ट्युटोरियल्स वर जा. तुमच्याकडे कार्यरत इंटरनेट कनेक्शन देखील असावे. सर्वप्रथम आपण खात्री करून घेऊ की आपल्या Drupal 8 साइटवर RESTful API इम्प्लिमेंट झाले आहे की नाही. असे करण्यासाठी आपली Drupal 8 साइट उघडा. त्यानंतर स्ट्रक्चर वर जा आणि व्ह्यूज वर जा. येथे तुम्ही पाहू शकता की इव्हेंट्स कंटेंट टाइप मध्ये RESTful API इम्प्लिमेंट झाले आहे. लक्षात घ्या की आपण RESTful API इम्प्लिमेंट करणे हे आधीच शिकलो आहे. आता आपण REST क्लायंट वापरून आपली RESTful API तपासायला शिकू. मी REST क्लायंट म्हणून पोस्टमॅन वापरेल. तुम्ही तुमच्या निवडीनुसार कोणतेही REST क्लायंट वापरू शकता. पोस्टमॅन हे वेब सर्व्हिसेस तपासण्यासाठी एक शक्तिशाली HTTP क्लायंट आहे. पोस्टमॅन क्लायंट इन्स्टॉल करण्यासाठी या ट्युटोरियलचे एडिशनल रीडिंग मटेरियल लिंक पहा. बिटनॅमी Drupal स्टॅक वर खालील पायऱ्या लागू आहेत, परंतु बहुतांश पायऱ्या इतर कोणत्याही Drupal इन्स्टॉलेशन वर देखील लागू असतात. आता आपण पोस्टमॅन क्लायंट उघडू. प्रथम आपण गेट मेथड वापरून एनोनिमस युजर्स साठी डेटा पुनर्प्राप्त करणे शिकू. ड्रॉप डाउन सूचीमधून गेट निवडा. लक्षात घ्या की आधी आपण आपल्या इव्हेंट्स कंटेंट टाइप वर RESTful API इम्प्लिमेंट केले होते. आपण आपले RESTful API चे पाथ एंटर करू. येथे लोकल होस्ट 8080 हे माझ्या सर्व्हरचे नाव आहे. जर तुम्ही बिटनॅमी Drupal स्टॅक वापरत नाही तर कृपया लोकल होस्ट 8080 च्या ऐवजी लोकल होस्ट वापरा. Drupal हे माझ्या Drupal इन्स्टन्स चे फोल्डर आहे. इव्हेंट्स हे कंटेंट टाइप आहे ज्यावर आपण RESTful API कॉन्फिगर केले आहे. आता वर उजव्या कोपऱ्यात सेंड बटनावर क्लिक करा. तुम्ही येथे JSON फॉर्मॅट मध्ये आपल्या इव्हेंट्स कंटेंट टाइप चे कंटेंट्स पाहू शकता. पुढे आपण एकल नोड पुनर्प्राप्त करण्यास शिकू. नवीन टॅब जोडण्यासाठी पॅनेलवरील प्लस बटनावर क्लिक करा. ड्रॉप डाउन सूचीमधून गेट निवडा. आपल्याला विशिष्ट नोडचा अचूक पाथ देणे आवश्यक आहे. सेंड बटनावर क्लिक करा. तुम्ही येथे पाहू शकता की त्या विशिष्ट नोडची कंटेंट पुनर्प्राप्त केली आहे. पुढे आपण पोस्ट मेथड वापरून ऑथेंटिकेटेड युजर्स साठी एक नवीन नोड तयार करणे शिकू. नवीन टॅब जोडण्यासाठी पॅनेलवरील प्लस बटनावर क्लिक करा. ड्रॉप डाउन सूचीमधून पोस्ट निवडा. दाखवल्याप्रमाणे पाथ टाइप करा. येथे माझ्या सर्व्हरचे नाव आहे localhost 8080. Drupal हे माझ्या Drupal इन्स्टन्स चे फोल्डर आहे. आपल्याला उर्वरित गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. ऑथरायझेशन अंतर्गत आपण टाइप बदलून बेसिक ऑथेंटिकेशन म्हणून करू. आता आपण आपल्या Drupal वेबसाईटचे युजरनेम आणि पासवर्ड देऊ. आपल्या रिक्वेस्टला अपडेट करण्यासाठी डाव्या बाजूला स्थित प्रिव्ह्यू रिक्वेस्ट बटनावर क्लिक करा. हेडर्स टॅब वर क्लिक करा. येथे तुम्ही बेसिक ऑथेंटिकेशन साठी टोकन पाहू शकता. आपण कंटेंट टाइपला application/all+json म्हणून सेट करू. आता आपण बॉडी टॅब वर जाऊ. आपण डेटा फॉर्मॅट बदलून raw म्हणून करू. येथे आपण इच्छित असलेले टायटल आणि टाइप फील्ड्स घोषित करणे आवश्यक आहे. तर खालील कोड टाइप करा. या JSON कोडचा वापर टाइप इव्हेंट्सच्या नवीन कोडला तयार करण्यासाठी होतो. त्यासाठी आपण टायटल आणि बॉडी फील्डसाठी व्हॅल्यू निर्दिष्ट करतो. या ट्युटोरियलच्या कोड फाइल्स लिंक मध्ये
समान कोड दिलेला आहे. कृपया त्याला डाउनलोड करून वापरा. वरच्या उजव्या कोपऱ्यात सेंड बटणावर क्लिक करा. जर कंटेंट यशस्वीरित्या पोस्ट केली गेली असेल तर तुम्ही जेसनचा कोड खाली तळाशी पाहू शकता. आपण आपल्या ड्रुपल वेबसाईटमध्ये कंटेंट देखील तपासू शकता. आपल्या ड्रुपल साईटवर परत जा. येथे तुम्ही इव्हेंट पाहू शकता जे पोस्टमॅन क्लायंट वरून पोस्ट केलेला आहे. लक्षात ठेवा की या पोस्टचे UID 100 आहे. आपण या नोडला मॉडिफाय करण्यासाठी या UID ला पोस्टमॅन क्लायंट मध्ये वापरू. पुढे आपण पॅच मेथड वापरून ऑथेंटिकेटेड युजर्स साठी नोड मॉडिफाय करण्यास शिकू. आपण पोस्टमॅन क्लायंट वर परत जाऊ. एक नवीन टॅब जोडण्यासाठी वरील पॅनेलमध्ये प्लस बटणावर क्लिक करा. ड्रॉप डाउन सूचीमधून पॅच निवडा. आपण नोडचा URL एंटर करू जो आपण बदलू इच्छितो. उदाहरणार्थ आपण पोस्ट मेथड वापरून तयार केलेली नोड आपण मॉडिफाय करू. या पोस्टची UID 100 आहे. आपण नोड 100 चा URL एंटर करू. ऑथरायझेशन अंतर्गत आपण टाइपला बदलून बेसिक ऑथेंटिकेशन म्हणून करू. आता आपण आपल्या ड्रुपल वेबसाईटचे युजरनेम आणि पासवर्ड देऊ. डाव्या बाजूच्या प्रिव्ह्यू रिक्वेस्ट बटणावर क्लिक करा. हेडर्स टॅब वर क्लिक करा. येथे तुम्ही बेसिक ऑथेंटिकेशन साठी टोकन पाहू शकता. आपण कंटेंट टाइपला application/hall+json म्हणून सेट करू. आता आपण बॉडी टॅब वर जाऊ. डेटा फॉर्मॅटला बदलून रॉ करा आणि येथे खालील कोड टाइप करा. या कोड मध्ये आपण टायटल आणि बॉडी फील्ड्स दोन्हीसाठी व्हॅल्यूज मॉडिफाय करतो. या ट्युटोरियलच्या कोड फाइल्स लिंक मध्ये समान कोड दिलेला आहे. कृपया त्याला डाउनलोड करून वापरा. नंतर वरच्या उजव्या कोपऱ्यात सेंड बटणावर क्लिक करा. तुम्ही पाहू शकता की स्टेटस हे 200 ओके म्हणून आहे, ज्याचा अर्थ असा होतो की कंटेंट मॉडिफाय आहे. आता आपण आपल्या ड्रुपल वेबसाईट मध्ये कंटेंट तपासू. आपल्या ड्रुपल वेबसाईट वर परत जा. आपल्या पृष्ठला रिफ्रेश करा. येथे पॅच मेथड वापरून इव्हेंट यशस्वीरित्या मॉडिफाय केले आहे हे तुम्ही पाहू शकता. पुढे आपण डिलीट मेथड वापरून ऑथेंटिकेटेड युजर्स साठी अस्तित्वातील नोड रद्द करण्यास शिकू. मी नोड 100 निवडेन ज्यात एक ऑथेंटिकेटेड युजर म्हणून तयार केली गेली होती. लक्षात ठेवा की आपण ऑथेंटिकेटेड युजर्स फक्त त्यांची स्वतःची कंटेंट डिलीट करण्यासाठी परवानगी दिली आहे. पोस्टमॅन क्लायंट वर परत जा. नवीन टॅब जोडण्यासाठी प्लस बटणावर क्लिक करा. ड्रॉप डाउन सूचीमधून डिलीट निवडा. आपल्याला जे नोड रद्द करायचे आहे त्याचे URL एंटर करू. ऑथरायझेशन अंतर्गत आपण टाइप बदलून बेसिक ऑथेंटिकेशन म्हणून करू. आता आपण आपल्या ड्रुपल वेबसाईटचे युजरनेम आणि पासवर्ड देऊ. डाव्या बाजूच्या प्रिव्ह्यू रिक्वेस्ट बटणावर क्लिक करा. नंतर हेडर्स टॅब वर क्लिक करा. आपण कंटेंट टाइपला application/hall+json म्हणून सेट करू. वरती उजव्या कोपऱ्यात सेंड बटणावर क्लिक करा. तुम्ही पाहू शकता की स्टेटस हे 204 नो कंटेंट म्हणून आहे. याचा अर्थ असा आहे की कंटेंट रद्द झाला आहे. आपल्या ड्रुपल साइट वर परत जा. आता पृष्ठ रिफ्रेश करू. आपण पाहू शकतो की नोड यशस्वीरित्या डिलीट झाला आहे. हे सर्व पोस्टमॅन क्लायंटच्या माध्यमातून कंटेंट व्यवस्थापित करण्याबद्दल आहे. यासह आपण ट्युटोरियलच्या अंतिम टप्प्यात पोहोचलो आहोत. थोडक्यात या ट्युटोरियलमध्ये आपण शिकलो रेस्ट क्लायंट म्हणून पोस्टमॅन क्लायंट आणि गेट, पोस्ट, पॅच आणि डिलीट मेथड्स वापरून पोस्टमॅन क्लायंटच्या माध्यमातून कंटेंट व्यवस्थापित करणे. असाइनमेंट म्हणून रेस्ट क्लायंटच्या माध्यमातून काही नवीन आर्टिकल्स तयार करा आणि पॅच मेथड वापरून आर्टिकल्स मॉडिफाय करा. खालील लिंक वरील व्हिडिओ स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्टचा सारांश देते. कृपया ते डाउनलोड करून पहा. स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्टला अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू ICT, MHRD आणि NVLI मिनिस्ट्री ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. या ट्युटोरियलचे योगदान विशाल जिंदल यांनी केले आहे. IIT बॉम्बे तर्फे मी रंजना ओके आपली रजा घेते. सहभागासाठी धन्यवाद.